नैसर्गिक ताज्या वनस्पती या सगळ्या आपण वापरतो. स्नेहरूमा आपलं प्रोडक्ट आहे सांधेदुखीवरचं, की ज्याच्यात निर्गुंडीला आयुर्वेदिक खूप महत्त्व आहे. निर्गुंडी म्हणजे काय, तर आपल्याला लहानपणी शाळेमध्ये छडी लागे चमचम, शिक्षक जी छडी वापरायची ती म्हणजे निर्गुंडी. पण आयुर्वेदात सूज कमी करणारी, वेदनाशामक असं प्रत्येक ग्रंथात त्याचं वर्णन आहे. आमच्या सगळ्या कंपाऊंडला निर्गुंडी वापरली जाते, निर्गुंडी लागवड केली जाते. आणि त्याच्यामुळे स्नेहरूमाचं सुद्धा वैशिष्ट्य हे आहे की ताजी निर्गुंडीचा वापर हे आमचं वैशिष्ट्य आहे. जसं कृपा ॲडव्हमध्ये ब्राह्मी, माका, आवळा, नीळ हे सगळं आपण ताजं वापरतो, तसं स्नेहरूमामध्ये निर्गुंडी आपण ताजी वापरतो.